नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कॉन्सनंट्स पार्ट 1 यामध्ये अशा प्रकारची कॉन्सनंट पाहिलेली आहेत ज्यामध्ये त्यांचा आवाज आणि नाव हे दोन्हीही एकसारखे आहेत. त्याचप्रमाणे कॉन्सनंट पार्ट 2 यामध्ये आपण अशा प्रकारची कॉन्सनंट पाहिलेली आहेत ज्यामध्ये त्या कॉन्सनंटचा आवाज आणि नाव यामध्ये आपल्याला फरक दिसून येतो. आता हे जे कॉन्सनंट आहेत याच्यामध्ये आपण सी या अक्षराचा या ठिकाणी विचार करूया. पहा, सी या अक्षराचा जर विचार केला तर CAP कॅप, CUP कप, त्याचप्रमाणे CURD कर्ड अशा प्रकारे हे शब्द वाचले जातात. त्याचप्रमाणे CITY हा जो शब्द आहे तो किटी अशा प्रकारे न वाचता तो सिटी अशा प्रकारे वाचला जातो. मग शी या अक्षराचा स किंवा क हा उच्चार कशा प्रकारे होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला माहित आहे की आपले जे वॉवेल्स आहेत हे एकूण 5 आहेत. त्यामध्ये ए, ई, आय, ओ, यू अशा प्रकारचे वॉवेल्स आहेत. आता सी या अक्षराच्या पुढे ज्या ज्या वेळेला ए, यू, ओ वॉवेल्स येतील त्यावेळेला सी या अक्षराचा आवाज हा स न होता तो क होतो. जसं CUP कप, CAMPUS कॅम्पस, CARE केअर आणि COFFE कॉफी. त्याचप्रमाणे सी या अक्षराच्या पुढे ज्या ज्या वेळेला आय, ई, वाय अशा प्रकारचे अक्षर येतील त्या त्या वेळेला सी या अक्षराचा आवाज हा स अशा प्रकारे होत असतो. उदाहरणात बघायचं झालं तर CEMENT सिमेंट, CITY सिटी, CYBER सायबर अशा प्रकारे जर सीच्या पुढे आय, ई आणि वाय हे अक्षर येत असतील तर त्या सीचा आवाज हा स अशा प्रकारे होत असतो. आता यावर आधारित काही शब्द आपण यापुढे दिलेले आहेत. तर सी पुढे जे अक्षर आलेलं आहे त्यावरून त्या सीचा आवाज हा क येतो का स येतो याप्रमाणे आपल्याला पुढील शब्दांचे वाचन करायचे आहे. परत एकदा लक्षात ठेवा, सीच्या पुढे ज्या वेळेला ए, यू किंवा ओ हे अक्षर असतील त्यावेळेला त्या सीचा आवाज जो आहे तो क असा होतो. उदाहरणार्थ बघा, CAT कॅट, सीच्या पुढे ए आलेला आहे म्हणजे या ठिकाणी सीचा जो आवाज आहे तो क असा झालेला आहे. दुसरा बघा, CUTE क्यूट, COPY कॉफी. आता त्याचप्रमाणे ज्या वेळेला सीच्या पुढे ई, आय किंवा वाय अशा प्रकारची अक्षरं येतात त्यावेळेला या सीचा आवाज क असा न होता तो स अशा प्रकारे होत असतो. उदाहरणार्थ बघायचं झालं तर या ठिकाणी CITY सिटी अशा प्रकारे याचा आवाज किंवा या शब्दाचे वाचन हे आपल्याला करता येते. याच्या पुढील शब्द बघा, CEMENT. या ठिकाणी या सीच्या पुढे ई आल्यामुळे याचा आवाज क असा न होता स असा होतो आणि CEMENT आहे ते सिमेंट अशा प्रकारे केले जाईल. त्याच्या पुढील शब्द आहे CYBER सायबर. अशाच प्रकारचे काही शब्द हे आपण या ठिकाणी पुढे देणार आहोत. शब्दामधील सीचा आवाज हा स होतो का क होतो हे तुम्हाला शोधायचे आहे आणि त्या प्रकारे वाचन करून हे सर्व शब्द तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत.